नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरगुती चायनीज भेळ. ही घरगुती पद्धतीत कशी चविष्ट बनवतात ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. ही 1 वाटी फ्राय नूडल्स आहे, 1 वाटी बारीक चिरलेली कोबी, 2 चमचे ही शेजवान चटणी आहे आणि छोटा 1 चमचा सोया सॉस आहे. कोबी, शेव हे आपण मिक्स करूया. शेजवान चटणी आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण शेजवान चटणी घ्यायची आहे. जर तिखट आपल्याला जास्त पाहिजे असेल तर शेजवान चटणी जरा जास्त घ्यायची. शेजवान चटणी आपली चांगली मिक्स झालेली आहे. आता आपण सोया सॉस टाकूया आणि ह्यामध्ये थोडं मीठ, चांगलं मीठ असतं त्यामुळे भेळमध्ये आपण मीठ वापरायचं नाही. शेजवान चटणीमध्ये पण मीठ चांगलं असतो. अशी घरगुती भेळ आपण घरी केली तर खायला पण चविष्ट आणि सर्वांना अगदी आवडणारी ही डिश आहे. ही आपली चायनीज भेळ आपली तयार झालेली आहे. एकदम चवीला सुंदर झालेली आहे आणि मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. ही आपली चायनीज भेळ 2 मिनिटात रेडी झालेली आहे. ह्यामध्ये जेवढे आपण शेव वापरलेले आहेत तेवढीच कोबी वापरायची आहे आणि कोबी बारीक चिरायची आहे, म्हणजे त्या भेळला चांगली टेस्ट लागते. ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.